श्री राम। ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धि फलदायका, अज्ञान भ्रांति छेदका, भूतरूपा माझे अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्य शून्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुणी तुझी कृपेचेनी बळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे, दासत्व कीजे येता कृपेची निजवडी, विघ्ने कापिती बापुरी, होऊनी जाती देश घडी, नाम मात्रे मनोनी नामे विघ्न हर, आम्हा अनाथांचे माहेर, आदि करूनी हरिहर, अमर वंदिती जय जय रघुवीर स्वामी समर्थ, जय सच्चिदानंद ब्रह्मानंदम परम सुखदम, केवल ज्ञानमूर्ति, द्वन्द्वातीतं गगना सदृशं, तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं, सर्वदि साक्षी भूतं, भावातीतं त्रिगुणरहितं, सद्गुरो तन्नमामि। जय जय रघुवीर स्वामी समर्थ, जय सच्चिदानंद श्री राम। ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धि फलदायका, अज्ञान भ्रांति छेदका, बोधरूपा महाईश समारंभां दत्तात्रेयञ्च मध्यमां, ब्रह्मेशानन्दाचार्य पर्यन्तां, नमस्ते सद्गुरु परंपरा, नमस्ते सद्गुरु परंपरा, नमस्ते सद्गुरु परंपरा। श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त। प्रातस्मरणीय परमपूजनीय सद्गुरु माऊलींच्या चरणी भावपूर्वक अभिवादन करून उपस्थित सर्व बंधू भगिनीस माझा प्रेमाचा जय सच्चिदानंद। जय सच्चिदानंद। राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांच्या दासबोधातील दशक 2 समासिक यामध्ये आज आपण प्रवचनाला घेतलेला आहे। त्यासाठी रामदास गुरुमाऊली ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धि फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोध रूपा। ते गणरायाची स्तुती करतात
हे भगवंता, अनाथाच्या नाथा, तो ओंकार रूपी आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर वर्णेला, असा तो भगवंत आहे. आणि तो सर्व सिद्धी दाता आहे. सर्व सिद्धी तो सर्वांना, आपल्या भक्तांना प्रदान करणार आहे. नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोध रूपा. हे भगवंता समर्था, मी अज्ञान आहे, कृपा करून माझ्या अंतरात तुम्ही भरा आणि अज्ञान दूर करून मला सज्ञान करा, असे राष्ट्रसंत भगवंताकडे म्हणजे भगवान श्री गणेशाकडे प्रार्थना करतात. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव, माझे अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्य शून्यास वदवावे, कृपा कटाक्ष करुनिया. माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करुनिया. हे भगवंता, तू निरंतर माझ्या अंतरात राहा, माझी अंतरी भरावी आणि मला या अनाथ बालकाला माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षी करुनिया. माझ्यावर पूर्ण कृपा कर. मी वाक शून्य दुबळा माणूस आहे, मला तुम्ही सज्ञान करा, वाचाळ करा आणि तुमचा दास म्हणून माझ्याकडून ही अत्यंत आणि अशी अमौलिक सेवा करून घ्या, अशी माऊलीला समर्थ रामदास स्वामी प्रार्थना करतात. तुझिये कृपेचे बळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे, दास्यत्व कीजे. तुझे कृपेची निबळे, वितुळते भ्रांतीची पडळे. हे भगवंता, तुझ्या कृपेने, तुमची कृपा झाली तर सर्व भ्रांती नाहीशी होतात. जसं सूर्यप्रकाश आला की सगळे अंधार म्हणजे सगळे ते ढग नाहीशे जातात, तसे हे भगवंता तो अनंत रूपी अनंत नामे नटलेला आहे. आणि कृपा करून समर्था, तुझे कृपेची निबळे, वितुळते भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे, दास्यत्व करा. आणि ज्यावेळी विश्वच्या भक्षक होते त्यावेळी तुम्ही दास्य करा, अशी आपल्याला विनीत करतात. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव. येता कृपेची निजवडी, विघ्ने कापिती बापुडी, होऊनी जाती देश घडी, नाम मात्रे. येता कृपेची निजवडी, विघ्ने कापती बापुडी, होऊनिया जाती देशोधडी, नाम मात्रे. हे भगवंता, तुमची कृपा झाली की ही विघ्न आहे ती सर्व ही कापून कशी थरथरून थरथरून नाहीशी होतात. येता कृपेची उडी, विघ्ने कापती बापुडे, जाती देशोदडी, नाम मंत्रे. आणि ती विघ्न आहे ती तुझे गणराया नाम घेतल्यानंतर ती सर्व देशोदडी नाहीशी जातात, म्हणून तुला विघ्नहर्ता म्हणतात.
म्हणून तो सुख करता आहे. सर्वांच्या भक्तांची इच्छित मनोकामना पूर्ण करणारे हे भगवंता माझ्यावर कृपा कर, अशी माऊली जगत्यांना विनंती करता. म्हणून नामे विघ्ने हर, आमा अनाथांचे माहेर, आदी करोनी हरिहर, अमर वंदिती. म्हणून नामे विघ्नहर, म्हणून तुम्हाला हे भगवंता, तुम्हाला विघ्नहर म्हणून नाव दिलेले आहे. तुमची कृपा झाली की विघ्नाचा नाश होऊन भक्तांना सुख समाधान आणि येता निजे. म्हणून आम्हा अनाथाचे माहेर, आम्हा अनाथाचे माहेर, आदि करुणी हरिहर, हरिहर अमर वंदिती. आम्ही अनाथ, कोणाचाही आम्हाला आधार नाही भगवंता. तुझ्याशिवाय या जगामध्ये आपल्याला कोण तारणार नाही, कोण आपल्याला धीर देणार नाही. म्हणून भगवंता तुम्ही आमचे अनाथाचे माहेर म्हणजे त्याप्रमाणे, आणि आदि करुणी हरिहर अमर वंदिती. म्हणजे साक्षात हरी आणि हर, हरी म्हणजे श्री विष्णू आणि हर म्हणजे श्री शंकर, आणि सर्व अमर वंदिती म्हणजे सर्व देव लोक तुम्हाला भावनेने, निष्ठेने, प्रेमाने, श्रद्धेने वंदन करतात. त्यावेळी तुमची भक्तावर कृपा दृष्टी होऊन हे भगवंता सगळी आपले जे दीन दुबळे आहे, वाघ दुबळे आहे, ज्यांना वाचा येते, दीन दुबळ्यांना त्या ठिकाणी श्रद्धा येते आणि त्यांना दिव्य चक्षु प्राप्त होऊन ते समर्था तुमचे दास म्हणून अमर होतात. जय जय रघुवीर स्वामी समर्थ, जय सच्चिदानंद.